मी कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. पटापट कमेंट करा सर्वांनी. स्वागत आहे सर्वांचं कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कमेंट करा. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. नमस्कार मंडळी, कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवते अंडा करी. चला मग तुम्हाला दाखवते मी अंडा करी कशी बनवते आज ती. पटापट जॉईन व्हा आधी सर्वांनी. लाईक करा चॅनलला. एका साईडला मी अंडी उकडत टाकली आहे. काय करावं रोज रोज तेच आधी कळत नाही. वैताग आला रोजच रोज. सकाळी काय करायचं, दुपारी काय करायचं, संध्याकाळी काय करायचं, हे महत्वाचे पडलेले प्रश्न आम्हा बायकांना. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मला कळणार नाही की तुम्ही सीसीवर कोण आहात, नवीन आहात की जुनेच लाईव्हला येणारे मेंबर आहेत, सबस्क्रायबर मेंबर. मला कळणार नाही. सो कमेंट करा. आणि आज परीचा कम्प्युटरचा पेपर झाला आणि आज आमच्या खुशीची पीटीएम होती. त्यामुळे 10:30चं लाईव्ह घ्यायला काय जमलं नाही, म्हणून मग आता 1:15च लाईव्ह डायरेक्ट. हाय अश्विनी ताई, नमस्कार. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. अश्विनी ताई काय करताय? तर आज शुक्रवार म्हटलं काय बनवू, तर अंडा करी विचार आला, म्हणून मग अंडी एका साईडला उकडत टाकले. दाखवते मी. आणि इकडे ग्रेव्ही साठी सो हाय गजानन दादा, लाईक ताई नंबर 1, थँक्यू. अहो ताई, उन्हाळ्यामध्ये गरम असतात अंडी. दादा इकडे कुठे जम्मू मध्ये उन्हाळा नाहीये. बघा माझ्या फेसवर कुठं घाम दिसतोय का? जम्मू मध्ये उन्हाळा नाही सुरू झालाय अजून दादा. मंडळी कमेंट करा सगळ्यांनी. तुमच्या इकडचं आजचं तापमान मला सांगा. रोज सांगता की नाही, मग आजही सांगा की तिकडचं तापमान काय आहे. मी असं ऐकलंय की या वर्षी पाऊस लवकर येतोय. तुमच्याकडे खूप उन्हाळा जाणवतोय का? बापरे, इथं असं नाहीये एवढं उन्हाळा. वातावरण असं 35 वगैरे आहे, 30-35. हाय सुरेश दादा, नमस्कार. स्वागत आहे. गजानन दादा म्हणतात विदर्भामध्ये आमच्याकडे 46. बापरे बापरे बापरे, काय हे.
सुरेश दादा तुमच्याकडे किती आहे? अश्विनी ताई तुमच्याकडे किती आहे? तर मी अंडा करी इथं अंडा करी बनवायला घेतली, तर त्याच्यासाठी मी 5-6-7 अंडी उकडत टाकली. आणि ग्रेव्हीसाठी मी ना आलं, लसूण, थोडेसे काजू आणि बदाम हे पहिले भाजले त्यात, आणि त्यानंतर मग कांदा टाकला. असं कांदा पण खूप चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला अंडा करीसाठी. हाय सुखदेव दादा, नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. आणि आपलं एव्हरी मंडेला आपलं जनरल नॉलेजची सिरीज चालू आहे. तर एव्हरी संडेला ज्यांना जनरल नॉलेजमध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांना प्रश्न उत्तरे वगैरे द्यायला आवडतात, त्यांनी सोमवारी नक्की जॉईन व्हा. सुखदेव दादा स्वागत आहे. प्लीज लाईक करा मंडळी. सुरेश दादा, गजानन दादा, सगळ्यांनी प्लीज लाईक करा. थँक्यू ओमकार, थँक्यू सो मच. खूप छान तुझे विचार आहेत. खूप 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 असे लहान मुलांचे डीपी लावायचे आणि लाईव्हला एखाद्याच्या जायचं. खूप चांगले संस्कार. बाळू दादा तुम्ही काय नाव बोललेला तुमचं, ते विसरली मी. बाळू दादाच म्हणते मी तुम्हाला. नमस्कार, स्वागत आहे दादा. हाय क्रेझी कार्टून, कोकणची प्रीती कोकणची आहे का? येस भावा सुभाष दादा. ओमकार चॅनलला जॉईन हो, बेकन वर क्लिक कर. बाय बाय. आता करून दाखव मेसेज ओमकारा. भाजी बनवली आहे का? सुरेश दादा अंडा करी बनवते, अंडा करी आणि राईस. सुरेश दादा हसतायत. मग काय, अब करके दिखाओ. आता सांगून दाखव तू मला खूप आवडतेस. बोल. ओमकार मला पण तू खूप आवडतो. बघ ओमकार तुला काय बनवते ताई. अंडा करी बनवते सुभाष दादा, अंडा करी बनवते. मंडळी प्लीज सगळ्यांनी लाईक करा. लाईक नाही चालू आहे तर प्लीज लाईक करा. मी पण येऊ का जेवण करायला? हो सुभाष दादा या नक्की. सॉरी सुरेश दादा या. पाणी ओके देतो. ओके तुम्ही जेवलात का? सुभाष दादा, सुरेश दादा, क्रेझी कार्टून जेवलात का? नक्की सांगा. परी नाही अजून. ओके म्हणजे कमेंट करा. बारा वाजता नाश्ता झाला. उशिरा केला दादा. गरमीमुळे खावत नसणार ना सध्या तुम्हाला. हा गरमीमध्ये तीच हालत होते. काही खावंसं वाटत नाही, खाल्लेलं ते जिरत नाही गरमीमुळे.
बरोबर ना. आमचा सकाळीच झाला नाश्ता. इकडे अजून गरमी नाहीये, पण मला वाटतं ह्या आठवड्यापासून पुढच्या आठवड्यापासून इकडे पण तशीच गरमी सुरू होईल. सकाळीच टाइम नसतो. ओके. कुठे जाता दादा तुम्ही? जॉबला वगैरे जाता का? म्हणजे कमेंट करा सर्वांनी. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कमेंट करा पटकन सगळ्यांनी, जॉईन व्हा. हॉटेल आहे पुणेला. ओके ओके, हॉटेल आहे का? आवाज येत आहे कशाचा? कशाचा? किचन मध्ये आहे ना. कांदा टोमॅटो भाजते. बेसावचे बाजारी लोकांच्या नजरा करते चला गो. कमेंट करा मंडळी. सकाळचं कस्टमर असतं. भाजी दाखवा. 1 मिनिट दादा, अजून बनली नाहीये. हे बघा, ग्रेव्ही साठी ग्रेव्ही बनवण्यासाठी भाजून घ्यायचं सगळं. आणि इकडे अंडी. मंडळी प्लीज लाईक करा सगळ्यांनी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे. पटापट कमेंट करा. आणि तुमच्या इकडचं वातावरण कसं आहे नक्की सांगा मला.
कमेंट करा मंडळी. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. सर्वेश म्हणते सुंदरी हॅलो. हाय सर्वेश, कसा आहेस तू? गावी आहेस की मुंबईला आहेस? गावी आहेस की मुंबईला आहेस? गावी आहे. ओके. गावी तू मुंबईला होतास ना जॉबसाठी? गावी कधी आलास? मंडळी कमेंट करा. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. सध्या महाराष्ट्रात असला उकाडा पडलाय, म्हणजे दरवर्षी जर उकाडा वाढत असेल तर पुढच्या 2-3 वर्षात आपल्या महाराष्ट्राची काय अवस्था असेल हे मला विचार करूनच माझ्या अंगावर काटा येतोय. की जर अलका मोरे म्हणतायत 3 नंबर लाईक केले. थँक्यू अलकाताई, स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. तर मला असं वाटतं की जर या 2-3 वर्षात एवढी गरमी वाढत चालली आहे, दरवर्षी भरपूर गरमी वाढते, म्हणजे टप्प्याटप्प्याने वाढत आहे, तर काय होईल? 2 दिवस झाले पूजा होती, आज जाणार मुंबईला. हा, माझी आई पण म्हणत होती की करंजेला पूजा आहे म्हणून. त्या मंदिरात होती ना पूजा 10 तारीखला. 10 तारीखला होती ना काहीतरी. काय त्या घालूच्या झाली ती पूजा. हा, माझी मम्मी म्हणत होती आई की पूजा आहे करंजेला, फोन केलेला काकांनी. तर मग आम्ही म्हटलं की आम्ही आता गावी आलो की जाणारच आहोत ना मंदिरात पाया पडायला. तर म्हटलं, आणि माझ्या भावाचं पण लग्न झालं, तो पण नाही गेलाय, मग म्हटलं आपण सगळे एकत्रच जाऊ, मजा येईल. तिकडून लाईव्ह नक्की करे ना थोड्या वेळासाठी. काय माहिती नेटवर्क असतं की माहिती नाही. नेटवर्क पण असेल तो कदाचित. ओके 4G. ओके ओके. तू नागेश मळीला ओळखतच असेल ना, तिथं घर आहे बघ, नेवीमध्ये आहे वाटतं तो, नागेश मळी म्हणून. त्या घरी आम्ही येतो. हाय सुनीता ताई. हाय, कशात? 4G नेटवर्क. सुनीता ताई, खुशीचं ना ड्रॉइंग कॉम्पिटिशन होती ना मागे, त्यामध्ये खुशी पूर्ण UKG मध्ये फर्स्ट आली आहे. म्हणजे पूर्ण UKG मधून 2च मुलांना निवडलंय. एक मुलगा आहे आणि एक खुशी, दोघांनाच निवडलं. म्हणजे ABCD प्रत्येक वर्गात 10-10 सॉरी 30-30 मुलं आहेत ना, त्यापैकी खुशीचं मस्त सर्टिफिकेट भेटलंय खुशीला. सर्वेश म्हणजे तब्येत बरी नाही का? हा, थोडंसं
अरे झोप नाही पूर्ण होत, थकायला जातंय. कॉंग्रॅच्युलेशन्स खुशी. हा. काकी तुला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणते. नो नो. खुशी आहेच हुशार. हा खुशी तुम्हाला सर्टिफिकेट दाखवते. ठेव जा. म्हणजे कमेंट करा पटापटा सर्वांनी. लाईक डन. बाय. तिला सांगा मला पार्टी द्यायला. खुशी काकी पार्टी मागते ग. हा. खुशी म्हणते काकीला सांग की तुम्ही इकडे आलात की मी तुम्हाला पार्टी देणार. काकी येणार तेव्हा मी तिकडे जाणार. ओके. आल्यानंतर आम्ही जाऊन आल्यानंतर. दुधाची गाडी येते वाटतं. अंडा खाणार मग. आता कुठं म्हणजे कमेंट करा. सुनीता सांगते चॉकलेट पाहिजे माका, चॉकलेट व्हाया माका, असं काकी म्हणता खुशी. तो कुकर खराब असा. सुनीता ते झोप येते हो. काय माहिती नुसते ना दुपारची हल्ली मला झोप येते. हल्ली मी झोपायला लागली दुपारची सुनीता ताई. इकडे रोज संध्याकाळचा ना वातावरण थंड होता. दुपारचा ऊन आणि संध्याकाळचा पाऊस भरांना फक्त वारो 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 थंडगार. टेम्परेचर सकाळची थंडी लागता. सुनीता ताई, सुनीता ताई, सुनीता ताई. नंतर म्हणजे कमेंट करा यार, कमेंटच येत नाहीये तुमच्या.
माझी सवय लागली काय तुम्हाला दुपारी झोपायची? वाटतं सुनीता ताई, झोपच जात नाहीये, होत नाहीये पूर्ण. तेच म्हणते, जाता जाता सुनीता ताई माझ्या डोक्यावरून हात फिरवून गेल्या वाटतं, असं वाटायला लागलो. दुपारचं झोपणं बरं नसतं, पण एकदम असं कधीतरी, म्हणजे 2 दिवस तर मी कंटिन्यू झोपत होती. कालपासून मी कंट्रोल केलंय. संगम तरुण मंडळ, स्वागत आहे तुमचं. हाय अक्षय दादा. अक्षय दादा अंडा करी बनवते, अंडा करी, एग करी, एग करी. अंडा करी बनवतेस अक्षय दादा? येत आहे ना जेवायला? मी बोललेला जेवायला येतो म्हणून. मला पार्सल प्लीज. पार्सल पाहिजे का तुम्हाला? अरे बापरे, पार्सल कशाला पाहिजे? तुम्ही जेवायला आलात तर पोटभर इथंच जेवून जाल ना अक्षय दादा, इथूनच जेवण जा. नाच ग कशी मी नाचू, नाच ग. थांब, मी श्रीवर्धनला आलो की येतो जेवायला. ओके, या या, कोकणात यावं लागेल. तुम्ही श्रीवर्धनला याल तेव्हा मी कोकणात असणार आहे. या मंडळी, सर्वांनी जेवायला या. अजित दादा नमस्कार. अंड्याची पोळी नाही, अंड्याची करी, करी आमटी. थांबा मी तुम्हाला दाखवते. आता यात मसाले घालायचे आहेत. पहिला आधी ह्याला असं छान शिजून घ्यायचंय ग्रेव्हीमध्ये. याच्यात ग्रेव्हीमध्ये कांदा, टोमॅटो, काजू, बदाम सगळं काही आहे. अंडा करी आहे आज. येस, अंडा करी. काय दादा, काय करायचं? रोजचा प्रश्न. मला लय वैताग आलाय. लाईव्ह विथ शेफ प्रीतिया. काय काय बनते बघा. टीचर बनली, शेफ बनते, मैत्रीण बनली आहे तुमची सगळ्यांची. काय काय बनते म्हणतात ना, एका स्त्रीमध्ये सगळी रूपं असतात, सगळी रूपं असतात. त्याप्रमाणे आहे माझं बघा. कधी तुमचा अभ्यास घेताना दिसते, कधी तुमच्याशी गप्पा मारताना दिसते, कधी जेवण करताना दिसते. आता मास्टर शेफ मध्ये ऑडिशन. तेच करायचं आता. आज जरा सकाळचं लाईव्ह नाही घेतलंय. आज खुशीची पीटीएम होती छोटीची. 1 पर्सन विथ मल्टिपल पर्सनॅलिटी. येस दादा, येस.
काय करणार, काय नाही काय करावं लागतं ना पोटा पाण्यासाठी. पीटीएम जर नुसतं टाइमपास असतो, मला बिलकुल नाही आवडत. हा, फक्त उगाच बोलवतात सया करायला. सया घ्यायला बोलवतात पीटीएम मध्ये फक्त. आमच्या वेळी तर माझे आई पप्पा कधी माझ्या पीटीएम लाच आले नाही. माझे तर आई पप्पा कधी पीटीएम ला आलेच नाही. तिचं काय नाही बोलले. तिचं हल्ली ना एक कॉम्पिटिशन होती, अर्थ डेचं ड्रॉइंग करायचं होतं. तर UKGची 4-5 किती आहे एच पर्यंत आहेत आणि एका वर्गात 30 मुलं आहेत. मग तिचं ड्रॉइंग मी पण बघितलेलं, खूप छान होतं. म्हणजे तिच्या मॅच्युरिटी प्रमाणे जरा खूपच चांगलं होतं. मग तिचा नंबर आला आणि पूर्ण म्हणजे UKG मधून 4-5 वर्गामधून. तर ते एक चांगलं वाटलं बघायला. बाकी काय नाही, सया करा आणि जावा आणि या. माझे पप्पा एकदाच आले होते, तुझे पप्पा एकदाच आलेले ना, माझे कधीच नाही आले. पालक संमेलन म्हणायचं पण कधीच. आमचे तर पालक मी सांगितलं तर चल मला टाइम नाही म्हणायचे. आणि आता आम्ही पालक बघा कसे आहोत की काही तिथं सांगू दे पण आम्ही जातो पीटीएम ला. मुलांबद्दल ऐकायला, त्यांच्यात म्हणजे स्कूलमध्ये कशी वागतात हे ऐकून घ्यायला बरं वाटतं पीटीएम मध्ये. की म्हणजे आणि कशी चुकीची वागत असतील तरीही ते कळतं ना. त्यामुळे पीटीएम गरजेची आहे माझ्या मते तरी. कारण अगोदरच्या काळी समजतच नव्हतं, आता तरी पीटीएम मुळे समजतंय की आपली मुलं कशी वागतात, बाहेर बिहेवियर त्यांचं कसं असतं. तर माझ्या खुशीबद्दल कळलं की ती अजिबात मस्ती नाही करत. मस्ती नाही करतच, पण तिच्यात मॅच्युरिटी जास्त आहे तिच्या वयापेक्षा, हे मला कळलं. आता नुसतं साईन करायला जा. हा, नाही तर फक्त काय साईन करायलाच जायला बोलवतात. अंड्याला ना असं चाकूने थोडस असं कटिंग केलं ना की त्यात मसाला खूप छान लागतो, हे लक्षात ठेवा. हा, असं अंड्याच्या गोल गोल असं करायचं कटिंग, मसाला त्यात सॉरी खूप छान असं लागतो. मी आता घरी जाणार की आराम करणार आहे, मला कोणी कामं सांगायची नाही. समजलं का मंडळी? मी घरी गेली की मला सासू पण मला आराम देते. हा कोणता टॉपिक चालू आहे आज? काही नाही, असं जनरल चालू आहे. आताची मुलं फार मॅच्युअर आहेत. काही नाही दादा, आज पीटीएम होती छोटीची. मोठीची तिचं काही एक्झामच चालू आहे आणि तिची पीटीएम स्कूल म्हणजे शाळा सुट्टी नंतर, हॉलिडेज नंतर होणार आहे. पण हिचं
तर काही नाही, असंच की म्हणजे पीटीएमला गेल्यानंतर कळतं की मुलं आपली कशी वागतात किंवा काय, हे कळतं बाहेर कशी वागतात. कारण घरात कशी वागतात ते आपल्याला माहितीच असतं, पण जेव्हा पीटीएमला वगैरे जातो ना तेव्हा बाहेर कशी वागतात हे आपल्याला कळणं तेवढंच गरजेचं आहे. मी तुझ्यासाठी जेवण बनवतो मग. येस येस, बनव बनव. अक्षय दादा तुला स्पायसी आवडतं का? अमोल दादा तुम्हाला कसं आवडतं? स्पायसी आवडतं जेवण की नॉर्मल? सांगा सांगा, मला कमेंट करू सांगा. आणि सीसीवर असणाऱ्यांनी पण सांगा तुम्हाला कसं आवडतं जेवण, स्पायसी आवडतं की कसं आवडतं, कमेंट करा. तर हे बघा, आता ती ग्रेव्ही चांगली फ्राय झाली आहे. आता ह्याला अजून जरा तेल सुटेपर्यंत याला असं परतवायचं. ओके, स्पायसी, एक्स्ट्रा स्पायसी, ओ माय गॉड, एक्स्ट्रा स्पायसी का? ठेचा भाकर, वा वा वा. संगम तरुण मंडळ म्हणताय. संगम ततून असं लिहिलंय तुम्ही. तरुण मंडळ नाव आहे की ततून? ताटून मंडळ काय आहे तुमचं नाव चॅनलचं? ठेचा भाकर, वा वा वा. ठेचा भाकर तर लय भारी, लय भारी. अमोल दादा म्हणते आमच्या वेळेस आई वडील कधी आले नाही पालक मीटिंगला, पण भाऊ नक्की यायचा आणि भाऊ पण सक्का नसायचा. तुमचे तर चुलत भाऊ पण यायचे तयार करून आणलेले, पण माझ्या घरी कोणीच नाही यायचं. मला तिखट जेवण आवडतं. बापरे, अमोल दादांना, अक्षय दादांना यांना तिखट आवडतं. माझं नाव अशोक आहे, पण मी मंडळाचा चॅनल माझ्याकडे, एक मिनिट, मंडळाचं माझ्याकडे आहे. ओके, मंडळाचं चॅनल माझ्याकडे आहे. ओके ओके मंडळाचं चॅनल माझ्याकडे आहे. ओके ओके. अमोल दादा मला तिखट जेवण आवडतं. बापरे बापरे, मी एवढं तिखट खायची ना, माझं सांगते मी तुम्हाला. अक्षय दादा काय म्हणते, मी इकडे घरी जेवण बनवतो तर बाकी कोणी जेवत नाहीये. बापरे बापरे, असं पण का दादा? बापरे. मी काय करायची माहितीये, म्हणजे मला भरपूर तिखट आवडायचं. भयंकर म्हणजे भयंकर खायची, तुमच्यासारखी, सगळ्यांसारखी. आणि डॉक्टर ना, आई मला ना म्हणजे असं नंतर नंतर त्रास व्हायला लागला. आई डॉक्टरकडे, डॉक्टरला आईने सांगते ही ना खूप तिखट खाते, हिला काहीतरी सांगा. मग डॉक्टर म्हणतोय अगं बाळा तू आहेस केवढी, किती तिखट खाशील. आणि नंतर ना मी कॉलेजला वगैरे जायची ना तर ठेचा घेऊन जायची. ठेचा आणि भाकरी दादांसारखं. जसं हे दादा सांगतायत ना तसं मी ठेचा आणि भाकर, तांदळाची भाकरी आणि ठेचा घेऊन जायची. बापरे बापरे, सगळ्या मैत्रिणी आणि माझे डोळे असे लाल, गाल लाल व्हायचे. आणि सगळ्या मैत्रिणी म्हणायच्या अगं वेडी झालीस का, काय आणतेस तू, तुला दुसरी भाजी वगैरे नाहीये, ठेचा घेऊन येते कॉलेजमध्ये. सुनीता ताई म्हणतात फेस खूप थकलेला दिसत आहे. ताई मेंटली पण खूप थकली आहे आणि फिजिकली पण खूप थकली आहे. तर मंडळी आता आपली ग्रेव्ही बघा इथं तयार झाली आहे बघा. हे बघा ग्रेव्ही अशी बनली. आता आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे यात आणि एक उकळ आणायला द्यायची.
अशोक दादा नमस्कार, स्वागत आहे. संगम दादा हसतायत. स्वागत आहे सर्वांचं. तांदळाची भाकर खूप भारी लागते नॉनव्हेज सोबत. अप्रतिम अप्रतिम लागते, अप्रतिम. कोकणात तर तांदळाची भाकरीच पाहिजे जास्त करून लोक सगळ्यांना. काय सांगू लागते कशी ती. सुनीता ताई म्हणतात माझं वेट 3 kg वाढलं. सुनीता ताई ऑल द बेस्ट. मला सगळे सांगतात की माझं कमी झालंय म्हणून. मी कमी दिसते काय माहिती, आता घरी जाऊन कळणार आहे. सुनीता ताई म्हणते आल्यास खूप वॉकिंग करावं लागणार आहे. सुनीता ताई आल्यावर सकाळ दुपार संध्याकाळ आणि रात्री 4 टाइम वॉकिंग करायचंय मग. हाय देवदादा, हॅलो चष्मीश, कशी आहेस? काय देवदादा तुला पण चष्मा आहे, मी बघितलंय तुझं चॅनल, तुला पण चष्माच आहे. अंडा करी बनवते, अंडा करी. देवदादा पाहिलं का? हा मी तुला जॉईन केलंय. माझ्या कमेंट बघत नाही तू का? अक्षय दादा माझा वेट तर 3.5 kg ने कमी झालोय. जिमला जातो काय रे अक्षय दादा? जिमला जातो का? आमचे आधार स्तंभ अनिल भाऊ मोरे यांचा काल मर्डर झाला. हो का? बापरे. आता यात अंडी टाकायची ग्रेव्ही मध्ये. तू कशाची भाजी बनवती आज हे बघा दाखवते आता. आता ते छान असं तेल सुटेपर्यंत उकळवायचं. आज अंडा करी येस आणि बेसिक स्ट्रेचिंग. ओके. जिम नाही, जॉगिंग रनिंग. ओके. देवदादा म्हणते माझे वजन 81 होते, 9 महिन्यात मी 73ला आलो. बापरे बापरे बापरे. माझे मिस्टर पण ना संध्याकाळचे 10 किलोमीटर धावतात. बाय बाय बाय. आणि घरात आले की घामाचा वास. ओके. आणि बेसिक स्ट्रेचिंग. ओके ओके अक्षय दादा खूप छान छान. असंच करायला पाहिजे, थोडंसं फिट राहायला पाहिजे. देवदादा मी आज सुक्का चिकन बनवला आहे. देवदादा काल तर तुम्ही त्या दिवशी तर सांगत होता मी चिकन खात नाही म्हणून, त्यापेक्षा उपाशी राहीन म्हणून सांगितलेला आणि आज चिकन बनवला. अमोल दादा म्हणते अंडी आधी फ्राय करून घ्यायची मग टाकायची, बेस्ट लागतात. हा पण मला आता एकतर इथं माझे डोळे उघडत नाही आहेत. म्हटलं नको रे बाबा बस झालं. हाय प्रतीक. अरे हॅलो. अरे सानिका शाळेत जाता काय रे? कॉलेजमधून कॉल लावलेले सकाळी उचलूकत नाही रे. पप्पांबद्दल कळलं रे माका. त्यांना फिटनेस सुट्टीवर हा सानिका. हो पण फोन उचलूकच नाही ते ना. पप्पा बरे होत. हो हो ओके ओके. तू कसं असं मुंबईत गेलं काय? मुंबईत असं आहे मग तू? देवदादा म्हणते गावरान कोंबडीचं बनवलं आहे, बॉयलर नाही. ओके ओके ओके.
कधी येणार आहे तुम्ही कोकणात? अमोल दादा म्हणतायत मी कोकणात येणार आहे 28ला. देवदादा माझे मेसेज दिसत नाही का? दिसले ना दादा. हा नाही दिसले. हा एक तर मेसेज दिसलाच नाही. रात्रीचं जेवण बंद केलं आणि सकाळी व्यायाम. वा वा वा. हा मेसेज तर तुमचा दिसलाच नाही. होय मुंबई कसे बरो होय. ओके ओके. संगम तरुण मंडळांचा मेसेज डिलीट झालाय. खुशी फॅन लावून बसायचं ना. दीदी झोपला. तेच म्हटलं मी हाईड झालो की काय म्हटलं. हाईड कशाला जाणार दादा तुम्ही. परी परी देवदादा मध्ये गरम होते खूप मुंबईमध्ये. हा इकडे ऊन तर आहे पण गरमी नाहीये. म्हणजे फॅनवर काम चालतंय हळूहळू. एवढी गरमी नाहीये. मग तुम्ही आता कुठे राहता ताई? मी जम्मूला राहते दादा, जम्मू काश्मीरला. अक्षय दादा म्हणते 2026 मध्ये डोळे तपासणार आहेस का? बघू बघू बघू. देवदादा म्हणते आता कुठे आहेस, कोणत्या शहरात? जम्मूला आहे दादा मी. जम्मू. ओके ओके जम्मू. येस जम्मूला आहे. पुढच्या वर्षी आम्ही इथून दुसरीकडे. मग तुम्हाला दुसरं ठिकाण सांगेन कुठे ना आहे ते. मंडळी पटापट कमेंट करा. सगळ्यांनी जॉईन व्हा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. सीसीवर म्हटलं की मग पटकन निघून जातात माणसं. दिल का क्या करे साहिबा, हम तो तुम पे मरते हैं. दिल का क्या करे साहिबा. प्रत्येक 6 महिन्यात नंबर चेंज होतो, चेक करत जा. तेच ना, मला म्हणूनच तर माझ्या डोळ्यांना जास्त त्रास म्हणजे स्ट्रेस जास्त जाणवतोय. तरुण मंडळ म्हणतायत ओ. अक्षय दादा म्हणताय कुठे पण जा पण UP बिहार मध्ये नको. काय माहिती इथलं कसं आहे माहितीये. हे UP बिहार वाल्यांची पुणा, नागपूर, नाशिक चांगल्या चांगल्या ठिकाणी येते पोस्टिंग. आणि आमची बिहार, UP या ठिकाणी. मला असलं राग येतो यार. आमच्या चांगल्या ठिकाणी हे लोक जातात आणि यांच्या इकडच्या ठिकाणी आम्ही जातो. असंच असतं. तिकडचे लोक इकडचे लोक तिकडे जातात, तिकडची महाराष्ट्रीयन लोक इकडे जातात. मी तर मथुरा बघितलंय. मथुराला पण जाऊन आली. त्यानंतर मथुरा, नागालँड, मथुरा, नागालँड, पहिलं लखनौ, नागालँड, मग मथुरा आणि आता जम्मू. दिल का क्या करे साहिबा, हम तो तुम पे मरते हैं. दिल का क्या करे साहिबा. मला 5 चेक करायचे हल्ली रात्री ड्रायव्हिंग. मला पण चेक करायचे हल्ली रात्री ड्रायव्हिंग करताना जरा कमी दिसतंय. हो का? करून घ्या दादा. ड्रायव्हिंग करताय ना, सो नक्की करा. हम तो मरते हैं.
अच्छा, नॉर्थ ईस्ट पण पोस्टिंग झाली होती का दाजींची? हां. हाय केदार दादा, नमस्कार. नमस्कार केदार दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. जेवजा ना खुशी. परी जेवजा, उठ. या वर्षी सुट्टीमध्ये मी जाणार आहे नॉर्थ ईस्ट. हो का? जावा जावा. अक्षय दादा 2 महिने प्लॅन आहे नॉर्थ ईस्टचा. वा वा वा, मस्त मस्त. संगम तरुण मंडळामध्ये आता पण सुटलं तोंडाला. खुशी इथे झोप चल. केदार दादा म्हणते ताई छान वाटले तुम्ही नसरापूर घटनेवर आवाज उठवला. हा दादा उठवला, पण त्याचा फायदा तर कुठे काय झाला आहे ना. म्हणजे छोटे क्रिएटर्सचा आवाज कुठपर्यंत पोहोचणार? नाही पोहोचत आमच्या सारख्यांचा आवाज. चल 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 चल. क्या करे साहिब, हम तो तुम पे मरते हैं. चला बाय बाय. बाय बाय संगम तरुण मंडळ. केदार दादा म्हणतात नाही तरी पण सामाजिक बांधिलकी. हा दादा, म्हणजे ते एवढं मनाला लागणारं झालंय ना, म्हणजे अजूनही विसरता येत नाहीये. ते अजूनही विसरता येणार नाही आणि कधीच विसरू शकत नाही. ताई अशांना भीतीच राहिली नाही कायद्याची ना माणसांची ना त्यांच्या त्या म्हणजे ज्याच्या बरोबर असं होतंय ना त्यांच्या आईवडिलांची भीती राहिली आहे. बेस्ट ऑप्शन ट्विट करून टॅग करायचा. हा काय कायद्याची भीती नाही कोणालाच राहिली नाहीये कायद्याची भीती. कायदा म्हणजे त्यांच्या खिशातलं खेळणं झालंय. काय बोलणार.
हो केदार दादा, बरोबर म्हणताय. ह्यांच्यासाठी कुठली सजा म्हणजे मला असं वाटत नाही की अजून कोणती सजा यांच्यासाठी मोठी असेल. कमीच आहे यांच्यासाठी. काय बोलणार ना, बिचाऱ्या निष्पाप मुलीचा फक्त जीव गेला यामध्ये. दादा तुम्ही हे म्हणताय, पण लाईव्ह वरती पण अशी माणसं येतात, त्यांच्या नजरा एवढ्या खराब असतात, त्यांचं बोलणं एवढं खराब असतं, काय सांगू दादा. या गोष्टींना आम्ही प्रत्येक वेळी समोर जात असतो. म्हणजे त्यांची लँग्वेज, ते कसे बोलतात एखाद्या परस्त्रीशी, म्हणजे त्यांच्या घरी आई बहीण आहेत, पण समाजामध्ये कसे वावरत असतात ती माणसं. पुण्यामध्ये गुंडागर्दी फार वाढली आहे. गुंडागर्दी म्हणा, हे असलं फालतू अश्लील सगळीकडेच. कुठे आपल्या मुली बायका, कुत्री मांजरं पण सेफ नाही आहेत आता. जरी तर त्या बिचाऱ्या कुत्र्या मांजरांचा पण जीव जातो इथं अशा पायी. दिवस उजेडात पण फायरिंग होती पुण्यामध्ये. दिवस उजेडात पण फायरिंग होते पुण्यामध्ये. बापरे, कसं व्हायचं ना रे आपल्या भारताचं म्हणायला गेलं तर महाराष्ट्राचंच म्हणू आपण. हो दादा, केदार दादा म्हणतायत ते बरोबर आहे, पण अजून असं काहीच नियमच का आजपर्यंत घेतला नाहीये हेच मला कळत नाही, की असं का निर्णय घेत नाहीये. न्यायव्यवस्था अशी का वागते हेच मला कळत नाहीये. असा कायदा माणसासाठी आहे ना, कायद्यासाठी माणूस नाहीये, हे विसरलेत माणसं. माणसांसाठी कायदे बनवलेत, मग तर माणसे सेफ नाहीये तर काय मग. अक्षय दादा म्हणतात महाराष्ट्रामध्ये जातीवाद एवढा पेटवतात की बाकीचे विषय कधी दिसत नाहीत. तेच ना, लाईव्ह वरती पण सध्या तेच चालतंय. लाईव्ह वरती पण येणार आणि बोला, म्हणजे असं कालच एक अक्षय दादा तू नव्हताच वाटतं दुपारच्या लाईव्ह मध्ये, प्रेमशी एक माणूस धिंगाणा घालत होता. काय बोलणार. फाशी पण कमीच वाटत आहे या लोकांना. बरोबर आहे, हे कमीच आहे. एका झटक्यात देणं नाही, हे फेर नाहीये. हा, काल नव्हता आलात ना तुम्ही तेव्हाच. काय बोलू केदार दादा. हे पण खूप कमी आहे, हे पण खूप कमी आहे. आमच्यासारखे जर म्हणजे ज्यांची मुली आहेत त्या माणसांनी, मी तर माझ्या विचारांमध्येच अशी हे झाली आहे की काय करावं. मला पण 2-2 मुली आहेत, मग मी तर त्यांच्या पाठून फिरतच राहणार का सांगा. अक्षयदादा म्हणते मी तर म्हणतो या लोकांना जन्मभर चढावं आणि जेलमध्ये आणि फाशीवर चढावं.
मग दादा जर एवढीच जर हे असती ना तर त्या माणसाला परत बेलवर सोडलं असतं का? न्यायव्यवस्था आंधळीच आहे ना, म्हणून तर असं होतंय की प्रत्येक वेळी सोडलं जातंय बेलवर सोडलं जातंय. अरे एखादा निष्पाप माणूस जर ना एखाद्यावर हे केलं गुन्हा तर त्याला कारावासाची तुम्ही शिक्षा देताय, पण इथं जो खरा गुन्हेगार आहे त्याला तर काहीच नाही. गॉडफादर म्हणते काश्मीर की कली, जेवण झालं का? हो दादा बनवलंय या जेवायला. आज अंडा करी आणि राईस. नाही दादा, नाही तुमचे कमेंट नाही झालेत हाईड, मी वाचलेच नाही आहेत ते. वाचतच नाही आहे म्हणून वाचले नाही ना. ते जखमेवर मीठ टाकलं पाहिजे वगैरे. माझं तर मनच हे झालंय दादा. मी हा विषय बाजूलाच ठेवलेली, कारण ना 8 दिवस मी त्यात एवढी डुबून गेलेली ना, काय सांगू तुम्हाला, नाही सांगू शकत. बेल तर खरेदी केली आहे. ओके, आमच्याकडे आमरस आहे बाबा. हो का गॉडफादर दादा, खावा खावा आमरस खावा. आंबे जरा स्वस्त झाले वाटतं. हो केदार दादा, राग व्यक्त केलाय, पण काय बोलू मी या विषयापासून, म्हणजे हा विषय ना जसा मला कळला ना दादा, अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं की मला माझ्या बाबतीतच झालंय असं वाटत होते. भर चौकात डॅश डॅश करून चापकाने मारून जखमेवर मीठ टाकलं पाहिजे, हे बरोबर बोललात दादा. हे पण खूप छोटं आहे असं मला वाटतं. चार 6 बंडल हातावर टेकवा आणि बेल करून घ्या. पण मला सांग, जर त्याने असं कृत्य केलंय तर त्याला म्हणजे कोण हातावर बंडल टाकत असतील? त्याची फॅमिली, जीने स्टेटमेंट दिली की म्हणजे त्याला अजिबात सोडू नका, त्याला फाशीवर चढवा, अशी त्याच्या बायकोने स्टेटमेंट दिली. मग कोणी त्याला बेलवर सोडवलं, हा प्रश्न आहे मला. पाऊस पडला ना, आंबे खाली आले. ओके ओके. ताई तुला आंबे मिळणार का खायला गावी? कारण आज मोर्चा काढला होता आंबे आणि काजूवाल्यांनी. जाऊ दे, आपल्या नशिबात असतील तर मिळतील, नसतील तर नको मिळू दे, काय नाही असं. मला आंब्याचं लहानपणापासून मी खूप आंबे खाल्ले, आंब्यातच खेळली, आंब्यातच लोळली. दिवस मार्च एप्रिल पासून आंबे खायची ती जुलैपर्यंत. हाय प्रेम. अक्षय दादा फॅमिली नाही, या लोकांची पॉलिटिकल कनेक्शन फार वरतीपर्यंत असतात. अरे पण तो सामान्य माणूस होता, त्याचं कनेक्शन कसं असणार मला सांग? तो एक असाच काय म्हणतात लावारिस माणूस, त्याचं कनेक्शन वरपर्यंत कसं असेल? प्रेम म्हणते सॉरी आज लय उशीर झाला. इट्स ओके प्रेम. गॉडफादर म्हणते नको काळजी करू ताई, मी खातोय तुझ्या वाटणीचे. हो हो गॉडफादर, खावा खावा हा. आणि संध्याकाळी पोटात दुखलं तर मला सांगू नका हा. दाखवायला सामान्य माणूस असतात. काय माहिती, तेच ना, की मला तेच प्रश्न पडलेला की त्याच्या बाजूने सगळे पुरावे आहेत, साक्षीदार आहेत, सगळं काही आहे, तरी त्याला शिक्षा नाही आहे. हे काय होते हेच मला कळत नव्हतं. कोण बेवारस माणूस? ते नसरापूरमधला तो माणूस म्हणजे असं सर्वसामान्यच माणूस होता ना, की एकदम हाय म्हणजे श्रीमंत घराण्यातला वगैरे असं काही नव्हता. गॉडफादर म्हणतात पोट नाही दुखत ताई, मी एक घास बाजूला काढून ठेवतो ना. नाही तरी पण दुखलं तर मला सांगू नका.
संग्राम दादा नमस्कार, हाय, स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. हाय दिवेश, हाय समाधान दादा नमस्कार. खूप छान होती तुमची कालची लाईव्ह. थँक्यू समाधान दादा, मस्त बोलता इंग्लिश तुम्ही. अक्षय दादा तुला माहित आहे दाखवायचे आणि खायचे दात वेगळे असतात. ते तर आहेच. माणसं काय न्यूजवर आता मला सांग, मी काय आम्ही प्रत्यक्ष जाऊन बघतोय का तिकडं? नाही. मंडळी उद्या मी लाईव्हला बोलते, मला एक अर्जंट कॉल येतोय, उचलावाच लागणार आहे. त्यामुळे बाय बाय, टेक केअर. तुला माहीत आहे ओके हो का, धन्यवाद, असाच सपोर्ट असू द्या. हो दादा नक्की नक्की. बरं मंडळी मला कॉल येतोय एक महत्त्वाचा आहे, उचलावाच लागणार आहे. सो मी ठेवते, मी उद्या भेटूया आपण. बाय. किंवा तू संध्याकाळी जर जमलं तर घेईन मी लाईव्ह. ओके बाय बाय समाधान दादा, बाय अक्षय दादा, बाय.